कि संघर्ष बहुत ही दमदार देखने को मिलेगा। ऋतिक की पहली ओवर की पहली गेंद यश के लिए, जड़ में गेंद थी, अच्छा स्ट्रोक खेला है, रोका था हसन मियां ने और इस समय डॉट गेंद आती हुई। क्या कहोगे राजा सर, जिस तरीके से ऋतिक ने गेंदबाजी की है और यश ने रन बनाए? पहिला डॉट बॉल इथे यावेळी डॉट बॉल आलाय, लो फुल टॉस होता, प्रॉपर टायमिंग मिडल करू शकला नाहीये, त्यामुळे डॉट बॉल येतोय। यश हळदणकर यशस्वी आहे, परंतु यावेळी त्याच्यानंतर कशा पद्धतीने फलंदाजी होईल, कारण इथे एक एक येणारा डॉट बॉल आहे ना, तो प्रेशर निर्माण करणारा ठरणार आहे। ऋतिक पुढचा बॉल घेऊन यावेळी यश हळदणकर साठी राईट आर्म ओव्हर द विकेट। यावेळी गती चांगली होती, परंतु पंचांच्या माध्यमातून काय येतो इशारा, लक्ष लागून राहते पंचांच्या निर्णयाकडे। यावेळी बातचीत होईल, त्यानंतर निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल, परंतु यावेळी गोलंदाजी सरस पाहायला मिळते। मुंबईचा चमचमचा सितारा, अंडर क्रिकेट अंडर विश्व मुंबईचं ज्याने गाजवलं कल्याण ठाण्यामध्ये, याचा बोलबाला आपल्याला प्रत्येक स्पर्धेमध्ये मोठ्या स्पर्धेमध्ये पाहायला मिळालाय। असा हा खेळाडू यावेळी ऑल मिरकरवाडा संघाकडून इथे आयकॉन म्हणून दाखल झालाय आणि ऑल मिरकरवाडा आणि त्याचबरोबर जयभैरी मुरुगवाडा अनेक वेळा एकमेकांविरुद्ध लढलेत खेळलेत। यावेळी येतोय तो नो बॉल, पंचांच्या माध्यमातून नो बॉलचा इशारा। एकूण धावा किती मिळणार आहेत? फक्त नो बॉल, यस 1 रन इथे मिळेल, कारण सर्कलच्या पारी डायरेक्टली गेला होता बॉल, त्यामुळे 1च रन 900 रुपये इथे मिळते। ऋतिक पुढील चेंडू घेऊन यश हळदणकर साठी। हाँ जरूर, दोनों टीमें फ्री माइंडेड क्रिकेट खेलना चाहेगी, काफी रिलैक्स है, 2 में से 2 मुकाबले जीतने के बाद इस बार जड़ में गेंद की थी, रफ्तार के साथ डिक्लेयर जोन में जाएगी 2 रनों के लिए। और देखिए डबल रन भी बनते हैं हर गेंद पर, तो बहुत बड़ी उपलब्धि रहेगी जयभैरी मुरुगवाडा टीम के लिए। और सबसे बेहतरीन साझेदारियां स्मिथ और यश ने हमेशा अपने टीम की ओर से की है। अब ऋतिक के खिलाफ देखना होगा यश किस तरीके से बल्लेबाजी करते हैं। थोड़ा सा समय जरूर लेते हैं, लेकिन जिस लाइन और लेंथ और जिस रफ्तार के साथ गेंदबाजी करते हैं परेशानी में डाल दे। ओ कमाल का स्ट्रोक है, पोजीशन में आए और शायद पहले से मन बना लिया था। क्लासिक कवर ड्राइव, 4 रन, व्हाट अ शॉट। अक्षरशः चिरून जाणारा फिल्डिंगला चिरून जाणारा बॉल होता, लाजवाब रॅपिड के बॉल आणि तेवढाच रॅपिड खेळला गेलेला फटका। कव्हरने एक्स्ट्रा कव्हरला दोघांनाही भेदून चिरतोय, आग लावतोय आणि बॉल जातोय सीमारेषेच्या पलीकडे। 4 धावांसाठी ब्रँड पाहायला मिळाला यश हळदणकरचा। व्हाट अ शॉट, एक्शन रिप्ले शायद देखने को मिला। देखिए ज्यादा रफ्तार वाले गेंदबाज होते हैं, उनके खिलाफ सिर्फ इससे ही टाइमिंग के साथ खेलना चाहिए और इस स्ट्रोक के लिए विराट कोहली जूझते हुए नजर आ रहे हैं, लेकिन यश जो है वो ब्रांड दिखाते हुए बीच मैदान में। साई स्पोर्ट्सचा कामी ब्रँड एम्बेसेडर आहे श्री साई स्पोर्ट्सचा, याचं प्रात्यक्षिक या मैदानाच्या आतमध्ये 2 क्लासिक ड्राईव्ह पाहायला मिळाले, बिनतोड बिना फील्डचे खेळले गेलेले दोन्ही फटके ते पाहायला मिळाले। फिल्डिंग आहे तिथे, परंतु ते अपुरे ठरलेत, असफल ठरलेत आणि बॉल मात्र दोन्ही वेळा सीमारेषेच्या पलीकडे। 4 धावांसाठी लगातार 2 चौकार, यश हळदणकर ऑन फायर। जी हाँ, शायद क्या लगातार वैसे कवर ड्राइव लगाते हुए चौका जड़ेंगे, ये भी देखने वाली बात रहेगी। एक चुनौती रहेगी ऋतिक के पास अब यश को रोकने की, लेकिन जिस कॉन्फिडेंस लेवल के साथ उन्होंने 2 स्ट्रोक खेले, इनका मनोबल शायद ही बड़ा होगा। समय जरूर लेते हैं और इस समय कभी गेंदबाज रुक रहे, कभी बल्लेबाज रुक रहे, इनके बीच में एक अलग सा संघर्ष जारी है यहाँ पर। इस बार नजरें रहेगी यश के बल्लेबाज पर, ऋतिक की अगली गेंद, इस बार भी वही शॉट है, क्या बात है। एक्शन रिप्ले, 1 बार नहीं 2 नहीं, लगातार 3 बार चौका लगाते हुए। अगर इनकी बल्लेबाजी अच्छी लगी हो तो एक बार जोरदार तालियां बजनी चाहिए। ऋतिक के खिलाफ जड़े गए लगातार 3 चौके, कहीं ना कहीं इनके क्लास को बयान करते हुए। आणि आपण इंस्टाग्राम जर पाहत असेल तर इंस्टाग्राम वरती सन्माननीय वाघ समालोचक यांचा आवर्जून डायलॉग आपण पाहिला असेल, वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, लगातार ठोकणार तुला पण सोडणार नाही तुला। एक अप्रतिम लगातार लगावले गेलेले शॉट इथे पाहायला मिळालेत ते या यश हळदणकरच्या बॅट मधून। 3 शॉट ऑफ साइडला ड्राइव्ह होते, शानदार पंच पाहायला मिळाले आणि त्याचबरोबर बॅलन्स, बॉडी बॅलन्स आणि खेळला गेलेला फटका अफलातून। जरूर कमाल की बल्लेबाजी रही है, ये 2 स्टार कास्ट बल्लेबाज जो है अपने टीम की ओर से जबरदस्त प्रदर्शन करते हुए वाइड +2 इस तरीके से 3 रन यहाँ पर, और कमाल की बल्लेबाजी रही है। देखा जाए तो यश के और अपने क्लास को बयान करते हुए, इसलिए कहा जाता है कौन कहता है तू अनजान बनकर आया कर, तू इस गांव में मेहमान बनकर आया कर, तुझे ही तो बख्शे इस ग्राउंड की हुकूमत, तू यहाँ सुल्तान बनकर आया कर। और सुल्तान वाली पारी यहाँ पर सजाते हुए यश जरूर या क्रीडांगणाचा सुलतान ठरलाय। अप्रतिम फलंदाजी, लाजवाब ड्राइव्ह, याचा ब्रँड ओळख राहिले, ब्रँड पहिचान राहिले आणि तो यावी नॉन स्ट्राइकला स्मिथ आहे, खोदून काढलाय, अरबाज आहे, बॉल फील्ड करतोय, डॉट बॉल।
हाँ जरूर राजा सर, एक बात तो आपने यहाँ पर जो है देखी होगी, पूरे रिलैक्स होकर खेल रहे हैं क्योंकि ये दोनों टीमें कंफर्टेबल जोन में है, क्योंकि 2 मुकाबले लगातार जीत चुके हैं, इसलिए उनको पता है कि यहाँ से वो टॉप 1 टॉप 2 पर पहुंचना सुनिश्चित हो चुका है, इसलिए ये जो मुकाबला है उनके लिए टॉप पर पहुंचने के लिए ही रहेगा। लेकिन ये दोनों टीमें काफी रिलैक्स रहेगी। और एक बात अगर की जाए तो मालवण लैंग्वेज में जिसने कॉमेंट्री की शुरुआत की और लोगों के दिलों में पहचान बना ली, हमारे साथी कॉमेंटेटर देखा जाए तो पिंट्या मांजरेकर यहाँ पर मौजूद है, उनका भी एसपीएल में तहे दिल से स्वागत रहेगा। और बंटी सर आपका भी ढेर सारा स्वागत रहेगा इस एसपीएल में। थैंक यू सो मच, ये बहुत ही अच्छे हमारे दोस्त हैं और इस समय एसपीएल में हमारे साथ जुड़े हुए। थैंक यू सो मच, वेलकम। आणि नुकतीच जी 2 फेब्रुवारी पर्यंत होणारी जी आपण जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी पाहतोय, त्या चॅम्पियन ट्रॉफीचे ऑर्गनायझर म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतोय ते सन्माननीय पिंट्या मांजरेकर आणि त्याचबरोबर बंटी चवंडे यांच्या सौजन्याने, म्हणजे यांच्या विशेष अथक प्रयत्नाने ही स्पर्धा आपण प्रमोद महाजन क्रीडांगणामध्ये पाहणार आहोत। 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान खेळली जाणारी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा, धावसंख्या 22 धावा। हाँ जरूर, सभी की नजरें उस पर जरूर आने वाले समय में लगेगी, लेकिन इस समय एसपीएल का रोमांच देखने को मिल रहा है। लेग ब्रेक काफी शार्प कर लेते हैं अरबाज, वाइड का इशारा आया है, 1 रन जुड़ेगा, देखना होगा। हल्के हाथों से खेला है, पढ़ लिया था कि लेग ब्रेक ही गेंद आएगी, डिक्लेयर जोन में खेला, 2 रनों के लिए रन संख्या बढ़ेगी इस 2 रनों के साथ 25 रन, ऑप्टम के काफी बाहर है, वाइड का इशारा था। राजा सर देखिए कितने भी रन बने, प्रयास ऑल मिलकाड़ा का जरूर रहेगा और दोनों टीमें चाहेगी ये जो जीत की कॉन्फिडेंस लेवल है उसको और ज्यादा ऊपर लेकर जाना चाहेगी। जरूर देखना होगा कितने रन यहाँ पर जय भैरी मुरगुवाडा की टीम यहाँ पर रन बना लेते हैं। अच्छा स्ट्रोक, उतनी ही ऋतिक की अच्छी फील्डिंग, अतिशय सुंदर फटका आणि तेवढ्याच नेत्रदीपक अशी कामगिरी क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून त्यामुळे आलेला डॉट बॉल या स्वीप केलाय, स्क्वेअर लेगच्या दिशेने जाईल, नो बॉलचा इशारा, 1+2 3 धावा एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळतात, 3 धावा इथे जरूर मिळाल्यात। पुन्हा एकदा अरबाज पुढचा चेंडू घेऊन यावी ड्राइव्ह केला, स्ट्रेट फॉलो थ्रो मध्ये फील्ड करतोय, यावी पाहायला मिळाला तो निर्धाव चेंडू। हाँ जरूर, इस समय अवरेक गेंद थी, हल्के हाथों से खेला है, समाक ने गेंद को फील्ड किया, डॉट गेंद के साथ ओवर की समाप्ति हुई है। 3 ओवर का खेल समाप्त हुआ, रन बने हैं 29 रन बिना विकेट के नुकसान पर। 29 रनों की साझेदारी बन चुकी है इन दोनों के बीच में, और जिसमें से यश ने 16 रन बनाए, जिसमें 3 चौके हैं। यश आणि स्मिथ ही हुकमी जोडी राहिले। रत्नागिरी तालुक्याच्या अंडरम क्रिकेट जर आपण विचार केला तर या जोडीचा बोलबाला प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण वारंवार सातत्यपूर्ण पाहिलंय। ज्यावेळी यश खेळत नाही त्यावेळी स्मिथ शिवलकरची बॅट बोलत असते आणि ज्यावेळी स्मिथ शिवलकरची बॅट बोलत नाही त्यावेळी यश हळदणकरची बॅट बोलत असते, आणि हे वैशिष्ट्य राहिले या जोडीचं जे प्रत्येक स्पर्धेमध्ये आपल्याला वारंवार पाहायला मिळालंय। हाँ जरूर राजा सर, इसीलिए कहा जाता है मुंह से बोलोगे चंद लोग सुनेंगे, लेकिन बल्ले से बोलोगे पूरी दुनिया सुनेगी। और आज ये सुनते हुए 9+2 इस तरीके से 3 रन जुड़े हैं, कमर के ऊपर गेंद थी, एडजस्ट किया स्ट्रोक को और यहाँ पर 2 रन बटोर लिए हैं स्मिथ ने। परफेक्ट मिडल केलाय, पॉइंटला टार्गेट केलं आणि डिक्लेअर झोनचा पुरेपूर वापर करून घेतला, त्यामुळे संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील त्या 3 धावा महत्त्वपूर्ण ठरणार आहेत। फुल टॉस चेंडू, सेम रिझल्ट, परंतु यावेळी फटका अफलातून आहे, लाजवाब मिडल शॉट पाहायला मिळतोय, जाईल सीमारेषेच्या पलीकडे, 4 धावांसाठी खणखणीत दमदार एसपीएल चौकार। जी हाँ, जिस तरीके से यश ने स्ट्रोक लगाए थे वैसे अब स्मिथ यहाँ पर स्ट्रोक लगाते हुए फुल टॉस गेंद थी, हेलीकॉप्टर अटेम्प्ट करने का प्रयास, अपने फॉलो थ्रू में अरसलान ने गेंद को फील्ड किया, डॉट गेंद आते हुए। मैंने इससे पहले भी जिक्र किया है, इस पूरी प्रतियोगिता में नए टैलेंट को आगे लाने का कार्य हर एक टीम ने किया है राजा सर। इस बार भी करार स्ट्रोक है और इस समय देखना होगा क्या निर्णय दिया जाता है। 4 रनों का इशारा, व्हाट अ शॉट। फुल टॉस चेंडू होता, बॉक्स आउट होऊ शकला असता, परंतु हसन मियाने मात्र इथे चूक केली आणि एक संधी मात्र इथे मिळाली ती स्मिथ शिवलकरला, आणि त्याचबरोबर मिळाला इथे चौकार। 4 धावा संघाच्या खात्यामध्ये, 4 धावा इथे संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्या आणि त्यानंतर खेळला गेलेला आहे अखलातून आणखी एक ड्राइव्ह आहे, काय कव्हर ड्राइव्ह खेळलाय, कव्हर पॉइंटच्या दिशेने क्षेत्ररक्षक नाकाम ठरतोय, बॉल सीमारेषेच्या बाहेर जातोय, आणखी एक एसपीएल शानदार चौकार स्मिथच्या बॅटमधून। जरूर कमाल की बल्लेबाजी कर रहे हैं इस बीच, बहुत ही बढ़िया स्ट्रोक, गैप निकालने में कामयाब हुए थे, अच्छी फील्ड है, लेकिन 1 रन आसानी के साथ यहाँ पर पूरा करते हुए, और इस 1 रन के साथ जय भैरी मुरगुवाडा टीम ने पहली पारी की समाप्ति पर रन बनाए हैं 45 रन बनाए और 46 रनों का टारगेट यहाँ पर सेट किया है। स्मिथ ने भी 16 रन बनाए और यश ने भी 16 रन बनाए, इंडिविजुअल स्कोर उनका रहा है
अब देखना होगा ये 46 रन किस तरीके से पूरे होते हैं, लेकिन कमेंट्री बॉक्स में अब थोड़ा सा चेंज आपको देखने को मिलेगा, जिनकी आवाज लोगों के दिलों में जगह बनाने के लिए काफी होती है। हमारे साथ ही बेहतरीन कमेंटेटर और एक मालवणी की अच्छी आवाज में आपको इस सेकेंड इनिंग का आंखों देखा हाल सुनाएंगे हमारे साथी कमेंटेटर पिंट्या मांजरेकर। प्लीज वेलकम और टू यू पिंट्या। त्याच्या माध्यमातून हाताळलं जातंय पहिलं षटक, जबाबदारीचं षटक असेल, स्ट्रायकिंग एंडवर असेल जिगरबाज खेळाडू तो म्हणजेच अरबाज हुर्डेकर। पहिला चेंडू यावेळेस मात्र उस्मान सज्ज असेल, यावेळेस मात्र सुंदर असा चेंडू होता, कटरबुद्धचा चेंडू हुलकावून देणं हा चेंडू असेल। डॉट चेंडूची सांगता आपण पाहतो या ठिकाणी उस्मानच्या माध्यमातून। उस्मानचा पहिला बॉल हलकसा आतमध्ये वळण घेणार यष्टीक्षकाने एक चांगलं क्षेत्ररक्षण पेश केलंय। पहिलाच बॉल डॉट येतोय, दुसरा चेंडू घेऊन उस्मान ऑन दी मार्क, समोर आहे अरबाज। पुन्हा एकदा उस्मान गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल, स्ट्रायकिंग एंडवरती पुन्हा एकदा सज्ज असेल। यावेळेस मात्र अरबाज हुर्डेकर, रत्नागिरी जिल्ह्यातली बरीचशी मैदानं ज्याच्या माध्यमातून गाजवली जातात तोच अरबाज सज्ज असेल। यावेळेस मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय लेग साईडच्या दिशेने गौरवच्या माध्यमातून। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती उस्मान सज्ज, स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहतोय एक धडाकेबाज असा फलंदाज। यावेळेस मात्र रन मशीन मिरकडा गावातील तो म्हणजेच अरबाज हुर्डेकर देखील सज्ज असेल। यावेळेस उस्मान गोलंदाजी मार्कवर सज्ज, यावेळेस मात्र सुंदर चेंडू होता, अप्रतिम असा चेंडू। डॉट चेंडूची सांगता आपण पाहतोय उस्मानच्या माध्यमातून। यावेळी परफेक्ट ब्लॉक होलला टार्गेट करणारी डिलिव्हरी उस्मानची पाहायला मिळते आणि अरबाजला जर रोखायचं असेल तर तो टार्गेट गोलंदाजी आवश्यक आहे आणि तोच तो टार्गेट बॉल इथे पाहायला मिळाला। उस्मान यावेळी अरबाजसाठी हवी ठरतोय, पुढील चेंडू घेऊन उस्मान टू अरबाज। पुन्हा एकदा उस्मान गोलंदाजी मार्कवर बाउन्सिंग डिलिव्हरी टाकायचा प्रयत्न होता, हुलकावून दिली जाते, चकमा दिला जातो। यावेळेस मात्र अरबाजला जकडून ठेवलं जातंय, धडाकेबाजचा फलंदाज रन मशीन याला कुठेतरी शांत ठेवायचं कार्य यावेळेस मात्र उस्मानच्या माध्यमातून केलं जात आहे। पहिल्या षटकाचा खेळ चालू असेल, अतिशय चांगली आणि चांगल्या दर्जाची उत्तम टप्प्याची गोलंदाजी आपण उस्मानच्या माध्यमातून पाहतोय, पूर्णपणे जकडून ठेवलं गेलं। यावेळेस मात्र अरबाज याला मोठे फटके खेळण्यापासून थोडंसं वंचित ठेवलं जात आहे, पाहूया काय घडेल। यावेळेस देखील सुंदर टप्प्याचा चेंडू होता, लॉकआउट डिलिव्हरी आपण पाहतोय उस्मानच्या माध्यमातून। षटक क्रमांक होतंय पहिलं समाप्त, धावसंख्या होते 0 धाव आणि पहिलं षटक इथे उस्मानचं मेडल ठरलंय, निर्धाव षटक पाहायला मिळते। जोरदार टाळ्या उस्मानसाठी होऊन जाऊ मित्रांनो, कारण अरबाज सारखा जिगरबाज फलंदाज मैदानाच्या आतमध्ये असताना मुंबईचा हा सितारा ज्यानं पहिलं षटक इथे हाताळलं आणि पहिल्या षटकामध्ये केली कमाल, मॅच मध्ये आणली धमाल। पहिलं षटक निर्धाव षटक इथे पाहायला मिळते। उस्मान शानदार गोलंदाजी, पहिलं षटक अरबाज सारख्या फलंदाजाला रोखणार इथे पाहायला मिळालंय। स्मिथ शिवलकर ऑन दी मार्क, राईट हँड ऑन दी विकेट, दुसऱ्या षटकातील पहिला बॉल लेग स्टिपच्या बाहेर आहे। यस, यावेळेस मात्र पंचांचा देखील इशारा येतोय, वाईट चेंडूचा इशारा पंचांच्या माध्यमातून। मुख्य पंच असतील संकेतजी राजवाडकर सर, ज्याच्या माध्यमातून वाईट चेंडूचा इशारा येतोय। यावेळेस देखील दिशाहीन गोलंदाजी आपण पाहतोय स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून। सलग 2 चेंडू वाईट हाताळले जाते, धावसंख्या असेल 2 धावा। स्मिथचा पुढील चेंडू कुडा सज्ज असेल, यावेळेस देखील सुंदर चेंडू होता, 2 पायांच्या मधून जाणार हा चेंडू असेल।
चकमा दिला जातोय कुडाला. चांगली यावेळेस नंतर गोलंदाजी आपण पाहतोय. जयभरी मुरुगवाडाच्या माध्यमातून पहिले षटक अतिशय शानदार हाताळलं होतं उस्मानने. त्यानंतर स्मिथ शिवलकर देखील चांगला स्पेल आपण पाहतोय. दर्जेदार फटका होता तेवढंच खराब असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पंचांचा इशारा, चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क, येतो षटकार. यावी ताकद नजाकत पाहायला मिळाले. बॉलला येऊ दिलं बॅट जवळ आणि त्यानंतर बॅटचा फेस ओपन केला. मिड विकेट आणि मिड ऑनच्या दिशेने खेळला गेला कार्पेट शॉट. क्षेत्ररक्षक नाकाम. बॉल सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी एसपीएल षटकार. स्मिथ ऑन दी मार्क, नेक्स्ट बॉल. यस, यावेळेस देखील मोठा फटका खेळायचा इरादा स्पष्ट केला जातोय षटकार. कटकर वट, जागर पलटी असा यावेळेस मध्ये षटकार आपण पाहतोय. या ठिकाणी कुडाच्या बॅट मध्ये येतोय. सलग 2 चेंडूवरती बिग हिटचा फटका, षटकार. कुडाची बॅट इथे मात्र षटकारांची बोली भाषा बोलू लागले, कारण सलग 2 चेंडूवरती ठोकले गेलेले 2 षटकार आहेत. अप्रतिम फटका, लाजवाब शॉट सिलेक्शन आणि परफेक्ट प्लेसमेंट इथे पाहायला मिळाले. पुढचा चेंडू पुन्हा एकदा खोदून खेळला, स्ट्रेट खेळलाय. आणखी एक सलग 3रा षटकार आहे. व्हॉट बॅटिंग. कुडा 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 मुंबईचा हा सितारा मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. स्मिथ शिवलकर आहे आणि त्याच्यावरती चढवला गेलेला हल्ला. सलग 3 चेंडूवरती ठोकले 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 3 षटकार. एसपीएल षटकारांची आतिषबाजी करताना या कुडाला इथे आपण पाहतोय. स्मिथ शिवलकर वरती इथे सलग 3 चेंडूवरती ठोकले गेले ते 2 षटकार. धावसंख्या पोहोचते 20 या अंकामध्ये. स्मिथ शिवलकर, नेक्स्ट बॉल फॉर कुडा. यस, यावेळेस आपण षटकारांची आतषबाजी पाहतो. यावेळेस नंतर रोखलं जातंय स्मिथच्या माध्यमातून. षटक दुसरं समाप्त होतंय आणि या 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या देखील असेल ती म्हणजे 20 धावा. 46 म्हणजे 46 धावांचं लक्ष्य असेल आणि हे लक्ष्याचा पाठलाग करत असताना यावेळेस चांगला प्रयत्न कुडाच्या माध्यमातून. पहिले षटक निश्चितपणे निर्धाव हाताळलं गेलं गोलंदाज यावेळेस नंतर उस्मानच्या माध्यमातून. त्यानंतर मात्र दुसऱ्या षटकामध्ये धावांचा पाऊस पडला गेला यावेळेस मात्र कुडाच्या बॅटमधून. आणि खराब क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळालं ते जयभरी मुरुगवाडा. मिड विकेट आणि मिड ऑन या क्षेत्रामध्ये जे फिल्डर इथे लगावले गेले ते नाकाम ठरलेत, परंतु फटक्यामध्ये ताकद नजाकत सर्व काही आणि त्यामुळे सक्सेसफुल ठरला तो कुडा. यावेळी स्ट्रायकिंग इनला जिगर पदार्थ बॉलिंग मार्गमध्ये फैजान येतोय. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून 3रं षटक. पहिला बॉल फैजान. यावेळी फटका चुकलाय. सर्कलच्या बाहेर लगावला गेलाय टोला आणि ज्यावेळी सर्कलच्या बाहेर डायरेक्ट जातो बॉल म्हणजेच काय OU2 आउट, मैदानाच्या बाहेर जाईल. तो यावेळी अरबाज. पण गुण खात्यामध्ये पाहतोय. निश्चितपणे सन्मान असेल जबाबदारचा खेळाडू. जबाबदारीने खेळ सादर करावा लागेल, कारण 2 षटकांचा खेळ शिल्लक राहतोय. धावांचा पाऊस पडणे गरजेचं असेल. यावेळेस मात्र विकेटचं पतन, बोल्ड आउट, फलंदाज पडतील. यावेळेस मात्र माघारी. पंचांचा यावेळेस मात्र निश्चितपणे नाबादचा इशारा. यावेळेस मात्र फ्रीची संधी असेल आणि या संधीचं सोनं मात्र करणे गरजेचं होतं, परंतु निश्चितपणे एक जीवनदान असेल सन्नांसाठी. पुन्हा एकदा फैजान गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल. स्ट्रायकिंग एंडवरती मात्र फैजान देखील, माफ करा, यावेळेस मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. षटकातील 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. स्ट्रायकिंग एंडवरती सज्ज असेल तो सन्नान. पाहूया सन्नानच्या माध्यमातून. तर एका चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. गोलंदाजी मार्कवरती देखील फैजान सज्ज असेल. स्ट्रायकिंग एंडवरती सन्नान. पाहूया षटकारांची आतषबाजी होते का या अखेरच्या चेंडूवरती. वेगवान चेंडू आणि यावेळेस मात्र लेग बायच्या स्वरूपात मिळत आहेत. यावेळेस मात्र 2 धावा. षटक समाप्त होते. या ठिकाणी 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 23 धावा.
धावसंख्या संघाच्या खात्यामध्ये जोडलेली ते 1 पोहोचते 24 या अंकावरती. अजूनही 22 धावांची राहिली आवश्यकता. 5 चेंडू आणि 22 धावा. यश हळदणकर ऑन दी मार्क कुडासाठी. ज्यावेळी स्ट्रेट खेळ आहे तिथे आहे स्मिथ. बॉल फील्ड करेल. डॉट बॉल इथे पाहायला मिळेल. यस पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती स्मिथची माफ करा यश हळदणकर सज्ज. यावेळेस मात्र विकेटचा पतन. कुडा माघारी परतेल. चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. मागच्या सामन्यात देखील पाहिलं होतं. यावेळेस सुंदर गोलंदाज यश हळदणकर याच्या माध्यमातून अतिशय बोर्डांची जादू पाहतोय. पण एक वेगळ्या बॉलिंग ऍक्शन मध्ये 2025 मध्ये तो पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी असेल. संघासाठी उपयुक्त अशी गोलंदाजी आपण पाहतोय. जयभैरी मुरुगवाडा संघ एक नावाजलेला संघ असेल रत्नागिरी शहर भागातील आणि यावेळेस देखील चांगली गोलंदाजी करताना दिसतोय तो आपला यश हळदणकर. मुसा दाखल झालाय. यावेळेस मात्र आडव्या बॅटने प्रहार करायचा प्रयत्न. तो मय माघारी परतावं लागेल. यावेळेस मात्र सन्मान याला. या सामन्यामध्ये डावात ठोकल्या असं जरूर म्हणावं लागणार आहे. ते जयभैरी मुरुगवाडा संघाला पॉइंट टेबलमध्ये टॉपला या ग्रुपमध्ये. कारण सलग 3रा सामना जिंकण्याचा कारनामा यावेळी जयभैरी मुरुगवाडा संघ करतो का पाहूया. यश हळदणकर राईट अराउंड द विकेट. यावेळी गती कमी होती. ऑफ ब्रेक चेंडू होता. पायांच्या गॅप मधून यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन सामावतोय. डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. ही खासियत राहील. ही ओळख राहील यश हळदणकरची. पुन्हा एकदा लेग ब्रेक केला गेलेला चेंडू आणि इथे डॉट बॉल. निर्धारित 4 षटकांचा इथे समाप्त. विजयी ठरलाय तो जयभैरी मुरुगवाडा संघ. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन. आणि या गटातून क्वालिफाय झालेले 2 संघ इथे आपल्याला पाहायला मिळतात. टॉप सलग 3 सामने इथे जिंकलेत मुरुगवाडा संघाने. त्यामुळे तो टॉप या ग्रुपमध्ये टॉपला राहील. आणि सेकंड वरती कोण राहतो इथे पाहायचंय. कारण सलग 2 सामने जिंकले ते ऑल मिरकरवाडा संघाने. त्यामुळे तो जरूर इथे 2ऱ्या क्रमांकावरती पाहायला मिळेल. यानंतर होणारा सामना युवा फ्रेंड्स विरुद्ध झाडगाव. युवा फ्रेंड्स विरुद्ध झाडगाव. दोन्ही संघाचे संघनायक टॉस साठी या.